Hello everyone and welcome to Speakfast English Academy. This is सुधीर सायकर, इंग्लिश स्पोकन ट्रेनर. मित्रांनो, सर्वप्रथम मी सर्वांचे धन्यवाद देतो. सर्वांचे आभार मानतो की आपल्या चॅनलवर 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. लवकरच 1000 सबस्क्रायबर पूर्ण होतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट आपल्या ताब्यात असते पण कधी भविष्यामध्ये त्या संदर्भातले प्रश्न आणि त्याची उत्तरे कसे विचारायचे व कसे द्यायचे आज आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. व्हेनेवर वी possess any object or thing with us in the future and we ask questions and give answers in the present. समजा एखाद्या मुलाला किंवा एखाद्या मित्राला जर का मी विचारलं, अरे उद्या तुझ्याकडे लॅपटॉप असेल का, तर तो मला मराठीमध्ये म्हणेल की अरे हो, उद्या माझ्याकडे लॅपटॉप असेल, मी तुला देईन. म्हणजे आता आहे याबद्दल मी विचारलेलं नाहीये, तर भविष्यामध्ये तुझ्याकडे ती गोष्ट असेल का या संदर्भातला मला प्रश्न विचारायचा आहे. जसं की मराठीमध्ये आपण म्हणतो की अरे पुढच्या महिन्यात तुझ्याकडे कार असेल का, किंवा पुढच्या आठवड्यामध्ये तुझ्याकडे पैसे असतील का, मला जर हवे होते. तर अशा संदर्भातले प्रश्न आणि त्यांची उत्तरे आपण आज शिकणार आहोत. तर आज आपल्याकडे प्रणाली आडनाव काय, प्राणाली जोरी ही आमच्या क्लासमधील विद्यार्थिनी आहे. तर तिला मी या संदर्भातले प्रश्न आणि ती कशी आन्सर देते आपण आज पाहूयात, की जेणेकरून तुम्हाला एक थोडीशी कल्पना किंवा आयडिया येईल की कशा पद्धतीने क्वेश्चन्स असतात, त्याचे आन्सर्स कसे द्यायचे, त्याची प्रॅक्टिस कशी करायची. घरी सुद्धा तुम्ही अशा प्रकारची प्रॅक्टिस करू शकता. तुमच्या आजूबाजूला जर का काही लहान मुले असतील की जी इंग्लिश मिडियमच्या शाळेमध्ये असतात किंवा शिकत आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही असा सराव करू शकता. सो प्रणाली, आय विल आस्क यू सम क्वेश्चन्स. रिप्लाय मी इन इंग्लिश, positive, negative with their Marathi meaning. Okay? Will you have a car tomorrow? Yes, I will have a car tomorrow. I will not have a car tomorrow. माझ्याकडे उद्या कार असेल, माझ्याकडे उद्या कार नसेल. Will you have a mobile tomorrow? Yes, I will have a mobile tomorrow. I will not have a mobile tomorrow. माझ्याकडे उद्या मोबाईल असेल, माझ्याकडे उद्या मोबाईल नसेल. Will you have a laptop tomorrow? Yes, I will have a laptop tomorrow. I will not have a laptop tomorrow. माझ्याकडे उद्या मोबाईल लॅपटॉप माझ्याकडे उद्या लॅपटॉप असेल, माझ्याकडे उद्या लॅपटॉप नसेल. Will you have a book tomorrow? Yes, I will have a book tomorrow. I will not have a book tomorrow. माझ्याकडे उद्या बुक असेल, माझ्याकडे उद्या बुक नसेल. Right. Now I will ask you some question which are based on he group. Okay? Will he have a pen tomorrow? Yes, he will have a pen tomorrow. He will not have a pen tomorrow. त्याच्याकडे उद्या पेन असेल, त्याच्याकडे उद्या पेन नसेल. Will he have a bike tomorrow? Yes, he will have a bike tomorrow. He will not have a bike tomorrow. त्याच्याकडे उद्या बाईक असेल, त्याच्याकडे उद्या बाईक नसेल. Will he have a laptop tomorrow? Yes, he will have a laptop tomorrow. He will not have a laptop tomorrow. त्याच्याकडे उद्या लॅपटॉप असेल, त्याच्याकडे उद्या लॅपटॉप नसेल. आता मी शी वरून प्रश्न विचारतो. Will she have a purse tomorrow? Yes, she will have a purse tomorrow. She will not have a purse tomorrow. तिच्याकडे उद्या पर्स असेल, तिच्याकडे उद्या पर्स नसेल. Will she have a necklace tomorrow? Yes, she will have a necklace tomorrow. She will not have a necklace tomorrow. तिच्याकडे उद्या नेकलेस असेल, तिच्याकडे उद्या नेकलेस नसेल. व्हेरी गुड. तर अशा पद्धतीने आपण पाहिलं की कशा पद्धतीने आपण प्रश्न विचारू शकतो व त्याचे आन्सर देऊ शकतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.